सर्वप्रथम ह्याला बंडखोरी म्हणत नाही आहे. विशाल परब आज फॉर्म भरताना सुद्धा सर्वसामान्य जनतेतील, गोरगरीब जनतेतील आमच्यावर महिला, आमचे शेतकरी बांधव आहेत. हा उठाव विशाल परबचा नाही आहे, हा उठाव आहे जनतेचा. आज जनता ही उद्रेक झाल्यामुळेच या मतदारसंघामध्ये बदल होण्याची चिन्ह वाटू लागली. आज प्रसारमाध्यमातून आपण जर कोणत्याही गावामध्ये गेला असाल, कोणत्याही वाडीवर गेला असाल, तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सर्व मंडळी, सर्व पक्षीय मंडळी, सर्व पक्षातले, सर्व धर्मातले, प्रत्येक खात्यातील, कुठल्याही क्षेत्रातील व्यक्ती विशाल परब हेच नाव घेते. याचं कारण असं आहे, विशाल परबला स्वतःसाठी आमदारकी नको आहे. विशाल परब जगतोय, आमदारकीपेक्षाही मोठं महान जगतो. परंतु आज माझं जीवन आज या दिवसापासून संपूर्ण कोकणासाठी आणि विशेष करून सावंतवाडी मतदारसंघासाठी मी माझं जीवन अर्पित करत आहे. या मतदारसंघामध्ये असंख्य गोष्टी माझ्या विरोधात बोलल्या जातात, परंतु मी एकही उत्तर देणार नाही. ह्याचं कारण एकच आहे की जनता जनार्दन ह्या सर्व गोष्टींची उत्तरं येणाऱ्या 20 तारखेला देतील. मला एकच सांगावंसं वाटते, माझ्या आयुष्यात मी असंख्य इलेक्शनं पाहिली आहे. माझ्या आयुष्यातलं स्वतःसाठी, माझ्या जनतेसाठी पहिलं इलेक्शन मी या मतदारसंघामध्ये सावंतवाडीमध्ये लढत आहे. सावंतवाडी ही शांतता मी आहे, शांतता ही सावंतवाडीला आवडते. या मतदारसंघामध्ये श्रीदेव उपरलकर, पाटेकर देव यांना आजपर्यंतच्या इतिहासात त्यांनी घडवलेली शांतता आणि त्याच्यासाठी माझं एक छोटंसं योगदान. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनता, गोरगरीब जनता हीच बाहेर पडून उद्रेक होऊन आक्रोशाने आज आली होती आणि आज त्याचं प्रत्यय आपण पाहिलं असेल. मला एकच सांगावंसं वाटते माझ्या सर्व पत्रकार बंधूंना की विशाल परब एक 35 वर्षाचा युवक आहे. या युवकाच्या जीवाला काही होऊ दे, पण मी माझ्या आयुष्यामध्ये जे कार्य करणार ते चांगलं करणार आणि कार्य चांगलं करूनच जाईन. माणसाने आयुष्यामध्ये कपडे घालून आला नाही आणि कपडे घालून गेला नाही, अंगावर काही नसतं. जे कर्म चांगलं करतो तेच घेऊन जातो. मी विशाल परब जे कर्म चांगलं करणार तेच मी घेऊन जाईन. माझ्या आयुष्यात मी कोणाचं वाईट केलेलं नाही आणि करणारही नाही. माझ्यावर कितीही टीका झाली तरी ही जनता नक्कीच 20 तारखेला उत्तर देईल. ही निवडणूक ही मी माझ्या आयुष्यात युद्ध हे केव्हाच बाळगत नाही. निवडणूक ही प्रेमाने लढली पाहिजे. त्या प्रेमासाठी त्यांनी समोरच्यानी गेलं पाहिजे. दुसऱ्याचं वाईट बोलणं, वाईट करणं, कुठेतरी तो वाईट होता. अरे 20 वर्ष मी राजकारणात आहे, 20 वर्षात माझ्यावर कशाला आजपर्यंत कोण बोललं नाही, आजच का बोलतात? त्यामुळे जे बोलतात त्यांना परमेश्वराने चांगली बुद्धी द्यावी. आजपर्यंतच्या इतिहासात माझा बालपणापासून मी पाहतोय, सावंतवाडी मतदारसंघामध्ये शांतता ही अतिशय महत्त्वाची आहे आणि लोक मतपेटीतनं उत्तर देतात. आज मला असं वाटतं की या मतदारसंघात विशालमय मतपेटी झालेली आहे, असं मी बिनधास्तपणे मनापासून सांगतो. चौरंगी लढत माझी लढत ही कोणाशी असेल ती काळ ठरवेल, परंतु मी कुठलीही लढत समजत नाही आहे. हे जे आताचं काय मतदान आहे याच्यासाठी अशी काय अटीतटीची लढाई नाही आहे, प्रेमाची लढाई आहे, विकासाची लढाई आहे आणि आरोग्य आणि इतर क्षेत्रामध्ये जो विकास घडवण्याची माझी ताकद आहे याच्यासाठी मला खात्री आहे की विशाल परब या मतदारसंघात नवीन चेहरा येईल. ते चेहरे पाहून लोकंसुद्धा थोडीशी कंटाळलेल्या स्वरूपात आहेत आणि मी बोलण्यापेक्षा तुम्ही जनतेत जाऊन विचारा. मी कुठल्याही मोठ्या नेत्याला दोष देणार नाही, वाईट बोलणार नाही, परंतु मतदारसंघात बदल होण्याची काळाची गरज आहे. तुम्ही अपक्ष अर्ज भरलेला आहे, कारण कसं आहे, महायुतीचे नेते आहेत, आमचे वरिष्ठ ज्येष्ठ नेते आहेत. या नेत्यांना मी केव्हा दुखवू शकत नाही. मी त्यांचा मान सन्मान करतो. इतर पक्षातील नेतेसुद्धा असंख्य आहेत, त्यांचा पण मी मान सन्मान करतो. तुम्ही पाहिलं असाल पत्रकार बंधूंनी, आजपर्यंत माझ्या इतिहासात मी कुठल्या नेत्यावर टीका टिप्पणी केली आहे, करणारही नाही. मी ह्याच्यापूर्वीसुद्धा माझे अनेक नेते होते, आजही आहेत आणि पुढेही राहणार. राजकारण 20 तारखेला संपणार हो. 23 तारखेला आपण प्रत्येकजण आपापल्या घरी असणार. जिंकणं हारणं हा आयुष्यातला एक चेंजेस असतो. जिंकणं हे या मतदारसंघातलं माझं ब्रीदवाक्य आहे आणि मतदारसंघातील गोरगरीब जनता आज बाहेर पडलेली आहे. 23 तारखेला आपण या प्रांत ऑफिसला आपण इथेच भेटू. नक्कीच विजयाचा गुलाल इथे असेल, एवढं मी सांगतो. तुमच्या आजच्या शक्ती प्रदर्शनामध्ये भाजपच्या घोषणा दिल्या गेल्या, भाजपचे काही पदाधिकारी तुमच्यासोबत होते, अगदी राणे सोडून सगळ्या पदाधिकाऱ्यांची किंवा नेत्यांची नावं पण तुम्ही घेतली. तर छुपा पाठिंबा किंवा छुपा आशीर्वाद तुम्हाला भाजपचा आहे का? पहा कसं आहे, मी एखादं वाक्य बोलायचं पत्रकार बंधूंच्या समोर आणि माझ्या नेत्यांना बाद करायचं हे मला जमणार नाही. मी एक कार्यकर्ता आहे, पक्ष आहे, पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कुठल्याही नेत्यांचं मी नाव घेणार नाही. मी भारतीय जनता पक्ष आणि असंख्य पक्ष, जेवढे पक्ष आहेत, प्रत्येक कार्यकर्त्याचा सर्वसामान्य जनतेमध्ये विशाल परब हे नाव आहे. आपण पत्रकारितेच्या माध्यमातून त्याचा रिपोर्ट पाहावा.
त्यामुळे कुठल्याही नेत्यांवर मी बोलणार नाही, कारण सर्व नेते महान आहेत. ह्याच्यापूर्वीसुद्धा अनेक या मतदारसंघात नेते होऊन गेले, जिल्ह्यात होऊन गेले. का बोलायचं वाईट आपण? आपणाला आपल्यावर संस्कार हे झालेले नाही आहेत आणि मी कोणावर वाईट पण बोलणार नाही. धन्यवाद. बघा, ज्यावेळी परिस्थिती येईल त्यावेळी बघू, परंतु विशाल परब या मतदारसंघात कंटिन्यू फॉर्म ठेवावा ही जनतेची अपेक्षा आहे. जनता सावंतवाडी मतदारसंघातली हुशार आहे. शिवरामराजे भोसले, शिवराम दळवी साहेब, सन्माननीय दीपकभाई केसरकर सर्व चांगले चांगले आमदार होऊन गेले. नवीन चान्स मिळावा ना नवीन मुलांना. आता नवीन पिढी यावी ना, अशी प्रत्येकाची इच्छा आहे ना. काहीतरी बदल पाहिजे ना. तुम्ही एखाद्या शाळेमध्ये जा 5वीच्या, माझे स्टार प्रचारक कोण आहेत? छोटी मुलं आहेत 5वीतली. स्टार प्रचारक माझे कोण आहेत? आज स्टेजवर कोण होते? ही महिला, ही आमची आजी होती, हे आमच्या आई आहेत. या आईवडिलांमुळे, ह्यांच्यामुळेच आम्ही या मतदारसंघात टिकू शकतो, जगू शकतो आणि पुढे भविष्यात विकासही करू शकतो. त्यामुळे मला एकच सांगावंसं वाटतं आहे, मी आज माझ्या या मतदारसंघासाठी काहीतरी करण्याच्या हेतूने आलो आहे. मी कुठल्याही नेत्यांवर मला बिलकुल बोलायचं नाही. माझे सर्व नेते चांगले आहेत. त्यांनी जरी बोललं तरी मी त्यांना नमस्कार म्हणतो. आज मी पक्ष अपक्ष या संपूर्ण घटनेमध्ये आज अपक्ष फॉर्म भरला आहे. मला आशीर्वाद आहे असं मला वाटते. धन्यवाद. असाल विशाल परबने आजपर्यंत जेवढे कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यात केले, एक तरी कार्यक्रम फ्लॉप झाला असेल तर तुम्ही सांगावा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज विशाल परब ह्या व्यक्तीचं फक्त सावंतवाडी मतदारसंघामध्ये ताकद नाही आहे. माझ्यावर प्रेम करणारी जनता ही कोकणात आहे, रत्नागिरी रायगडपर्यंत आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं आहे, सावंतवाडी मतदारसंघामध्ये चांगला बदल करून इथे अत्याधुनिक सुविधा वाढल्या पाहिजे. आज इथे हॉस्पिटलला ब्लड प्रेशरची गोळी पण नाही आहे. कोणाला अटॅक आला तर इथे ॲम्ब्युलन्स नाही आहे. मायबाप जनता सगळी रस्त्यावर पडलेली असते. मी कोणावर टीका करणे एवढं काय नाही, पण आज जी काय गर्दी झाली, काय प्रेमाची गर्दी होती. मला असं वाटतंय की ह्या टोकापासून मला वाटतं सावंतवाडीच्या पुन्हा त्या लेक वेव्ह हॉटेलपर्यंत प्रचंड गर्दी झाली होती. ही प्रेमाची गर्दी आहे. लोक आशेने बसलेली आहेत या मतदारसंघामध्ये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.